श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज अक्षय तृतीया आपण अर्थ आणि महत्त्व तसेच मंत्राचे पठण करणार आहोत अक्षय म्हणजे कधीही न संपणारे आणि तृतीया म्हणजे हिंदू पंचांगणातील तिसरा दिवस वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसऱ्या दिवशी येणारी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते या दिवशी केलेले पुण्यकर्म दान खरेदी पूजा याचे फळ अनेक पटीने वाढते आणि कधीही क्षीण होत नाही असे मानले जाते धार्मिक महत्व परशुराम जयंती भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म याच दिवशी झाला होता द्रौपदीला अक्षय पात्र महाभारता श्रीकृष्णाने द्रौपदीला भिक्षा देण्यासाठी अक्षय पात्र या दिवशी दिले होते त्रेतायोगाची सुरुवात असे मानले जाते की त्रेतायोगाची सुरुवात याच दिवशी झाली होती कुबेर आणि लक्ष्मीपूजन या दिवशी केलेल्या श्री कुबेर आणि देवी लक्ष्मी पूजनामुळे धनवृद्धी होते अशी श्रद्धा आहे पूजा आणि विधी सकाळी लवकर उठून स्नान करावे श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी श्रीकृष्ण किंवा परशुराम याची आरती म्हणावी धान्य तांदूळ गहू साखर वस्त्र किंवा सोन्याचे दान करावे सुवर्ण खरेदी करणे शुभ मानले जाते आता आपण विष्णू स्तुती मंत्र या मंत्राचे श्रवण पठन करणार आहोत तर स्कीप न करता शेवटपर्यंत या मंत्राचे पठन करा विष्णू कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही तसेच या मंत्राचा जप केल्याने धन यश व शांती प्राप्त होते हो ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः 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 नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ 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 नमो भगवते वासुदेवाय नमः नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय भगवते वासुदेवाय नमः ॐ नमो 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 भगवते वासुदेवाय नमः ॐ नमो, नमो, नमो भगवते वासुदेवाय नमः ॐ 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 नमो भगवते वासुदेवाय नमः